नमस्कार मित्रांनो, नॉलेज कट्टामध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मार्च महिन्यापासून जसं कोरोना व्हायरसचा आपल्या देशामध्ये प्रसार होत आहे, तेव्हापासून आपल्या मोबाईलवर एक कॉलर ट्यून प्ले होत आहे. सरकारने जनजागृतीसाठी वेगवेगळ्या माध्यमातून जनजागृती चालू आहे आणि त्या माध्यमातून लोकांपर्यंत कोरोनाच्या सुरक्षिततेचा संदेश पोहोचावा म्हणून मोबाईलच्या कॉलर ट्यूनवर एक संदेश प्ले होत आहे. तर तो कोणाच्या आवाजामध्ये प्ले होत आहे हे आपण आज पाहूया. वायरस या कोविड-19 से आज पूरा देश लड़ रहा है, मगर याद रहे हमें बीमारी से लड़ना है, बीमार से नहीं. उनसे भेदभाव ना करें, उनकी देखभाल करें और इस बीमारी से बचने के लिए जो हमारी ढाल है, जैसे हमारे डॉक्टर, स्वास्थ्य कर्मचारी, पुलिस, सफाई कर्मचारी आदि, उनको सम्मान दें, उन्हें पूरा सहयोग दें. इन योद्धाओं की करो देखभाल तो देश जीतेगा कोरोना से हर हाल. अधिक जानकारी के लिए स्टेट हेल्पलाइन नंबर या सेंट्रल हेल्पलाइन नंबर 1075 पर करें. भारत सरकार द्वारा जनहित में जारी. मित्रांनो, हा जो संदेश आपल्या कॉलर ट्यूनवर प्ले होत आहे, हा आवाज आहे सुप्रसिद्ध व्हॉइस ओव्हर कलाकार जसलीन भल्ला यांचा. मित्रांनो, टी व्ही आणि रेडिओवर दिसणाऱ्या बऱ्याच जाहिरातीमध्ये यांनी आपला आवाज दिलेला आहे. त्यांनी आपल्या करिअरची सुरुवात क्रीडा पत्रकार ते एक सुप्रसिद्ध व्हॉइस ओव्हर कलाकार म्हणून गेली 10 वर्षे त्या या क्षेत्रामध्ये काम करत आहेत. त्यांनी डोकोमो, हॉर्लिक्स आणि स्लाईस आंबा पेय व इतर जाहिरातीमध्ये आपला आवाज दिला आहे. तर मित्रांनो, ही होती थोडक्यात माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.